लोकांचे जे असतात, फॉरेन प्रोफेसरचे असतात, त्याच्यामुळे काय होतं, तुमचं इंग्लिश इम्प्रूव्ह होतं. आता मी किती ठरवून जरी म्हटलं की मी इंग्लिशमध्ये पूर्ण शिकवणार नाही, पॉसिबल नाहीये. ओके. पण ह्याच्यामुळे काय होतं, थोडंसं आपल्याला ते कम्फर्ट झोन मध्ये शिकल्यासारखं होतं. पण थोडंसं ते व्हिडिओ बघितल्यावर काय होतं, व्हरायटी ऑफ एक्झाम्पल पण कळतील. म्हणजे मी जे एक्झाम्पल दिलंय तो एक एक्झाम्पल, त्यांनी जे आहे ते दुसऱ्या पद्धतीने सांगितलेलं असतं. मग त्याच्यामुळे काय होतं, एका कॉन्सेप्ट बद्दल तुम्हाला डिटेल्ड इन्फॉर्मेशन मिळायला चालू होतं. ओके. आणि जेव्हा तुम्ही त्या वेळेस जेव्हा त्या गोष्टी समजून घेताना, त्याचा फायदा आपल्याला रिअल लाईफ मध्ये किंवा उद्या प्रोफेशनल लाईफ मध्ये खूप होतं. म्हणजे त्या गोष्टी आपल्याला डोक्यामध्ये फिक्स बसतात. आणि एकदा तुमचा फंडामेंटल क्लिअर असला, कारण थर्ड इयर हा असा एक स्टेज आहे जिथं आपण स्टॅटिस्टिक अशा स्टेजमध्ये तुम्ही असता की मला स्टॅटिस्टिक्स माहित पण आहे आणि बघायला गेलं तर मला स्टॅटिस्टिक्स माहित पण नाही, अशा लेवलला आपण येऊन गेलेलो असतो. म्हणजे हे जो स्टार्टिंग फेज असतो ना बीएससी थर्ड इयरचा, फर्स्ट इयर सेकंड इयर, फर्स्ट इयर आपण सिरियसली नसतो, म्हणजे असतो पण तेवढं सिरियसली नसतं. ओके. सेकंड इयरला थोडं सिरियसनेस असतं, तो ते सगळं स्टॅटिस्टिक्स कळतंय म्हणेपर्यंत आपण थर्ड इयरला येतो. आणि थर्ड इयरला जेव्हा नवीन नवीन कॉन्सेप्ट आपल्याला शिकायला मिळतात, तेव्हा वाटतं अरे हे काय, आपल्याला अजून लई शिकायचं. म्हणजे आपण अशा लेवलला येऊन बसलेला असतो, जिथं आपल्याला असं वाटतं की मला स्टॅटिस्टिक्स माहिती पण आहे आणि माहिती पण नाही. सर अशा स्टेजमध्ये जर फंडामेंटल जे कॉन्सेप्ट आहेत ते जर तुम्ही चांगल्या पद्धतीने बिल्टअप केलात, तर ते पुढचे जे कॉन्सेप्ट आहेत ते समजायला आपल्याला खूप सोयीस्कर होतं. सोयीस्कर होण्यापेक्षा आपण वी कॅन लर्न दोज ऑल ऍडव्हान्स कॉन्सेप्ट इन अ व्हेरी फ्लुएंट वे, आणि ह्याचा फायदा आपल्याला उद्या होणार आहे. तर एक मी सांगायचा प्रयत्न केला की जे आता एज्युकेशन सिस्टम चेंज झाली, तर लर्निंग सिस्टम पण चेंज झाली. ओके. टीचिंग मेथडॉलॉजी जेव्हा माझी चेंज झाली, तर तुमची लर्निंग मेथडॉलॉजी पण चेंज झाली पाहिजे. पुस्तकं हे अमर म्हणजे अमर आहेत, ते कधीही म्हणजे काही झालं तरी पुस्तकांशिवाय पर्याय नाही आहे. पण लोकांनी पुस्तकातलं नॉलेज व्हिडिओमध्ये कन्वर्ट केलं आहे, तर ते व्हिडिओ बघून त्यातलं आपल्याला नॉलेज घ्यायला पाहिजे. आता मी हे पीपीटी वगैरे जर तुम्ही बघितलात माझे, तर ह्या पीपीटीतले फक्त डेफिनेशन वगैरे जे आहेत ते पुस्तकातले, बाकीचे हे जे एक्झाम्पल वगैरे आहेत हे माझ्या डोक्यातले आहेत. म्हणजे कुठेही तुम्ही गुगलवर जरी टाकलात, हे एक्झाम्पल ॲज इट इज तुम्हाला मिळणार नाहीत. ह्याला मी तुम्हाला कसं सोपं करता येईल त्या पद्धतीने हे एक्झाम्पल कन्वर्ट झालेले आहेत. प्रत्येक एक्झाम्पल, हा जो रँडमायझेशन आहे, हा स्लाइड जगात कुठेही मिळणार नाही, फक्त निंबाळे सरांच्या पीपीटीत मिळणार. हा जो रँडमायझेशन पोरांना कळण्यासाठी की रँडमायझेशन कसं केलं जातं. तर माझं पॉइंट ऑफ व्ह्यू काय आहे की थोडस जेव्हा जग बदलला, त्याप्रमाणे आपल्याला पण बदलायला चालू करा. आणि 3 वर्ष जो विद्यार्थी सिरियसली सिरियसली असं म्हणजे सिरियस म्हणजे सकाळी उठला, पहाटे बसला अभ्यासाला, रात्री 9ला सुटतं नाही. ओके. ओके. हा एज खूप चांगला असतो. इथं एन्जॉय करायचं असतं, रिस्पॉन्सिबिलिटी आपल्याला शिकायची असतात, आणि तसंच लाईफ एन्जॉय करायचं असतं. तर ते करत करत एक पर्टिक्युलर स्लॉट ठेवा. पर्टिक्युलर स्लॉट म्हणण्यापेक्षा एक पर्टिक्युलर टाइम पिरियड ठेवा की दिवसातनं 2 तास मी स्टॅटिस्टिक्स शिकणार म्हणजे शिकणार, त्याच्यावर मी अभ्यास करणार. होमवर्क वगैरे नव्हे, मी दिलेले टास्क नव्हे, ते अभ्यास नाही, ते लर्निंग नाही, ते तुमची जबाबदारी आहे, ते तुम्हाला करावंच लागणार आहे. त्या व्यतिरिक्त जिथं मी कमी पडायला आलो, त्या गोष्टी कॉन्सेप्ट जे आहेत ते शिकण्यासाठी मी रोज 1 तास देणार. मग आता आईवडिलांनी तुम्हाला मोबाईल दिलेलाच आहे. ओके. पुस्तकं वाचायला बोर होत आहेत, नोट्स वाचायला बोर होत आहेत, मग युट्यूब वरती मस्त बघा, व्हिडिओ ऐका, खूप छान छान व्हिडिओ आहेत. ओके. जे आपल्याला आता आता मी एवढं पीएचडी करून पण असे काही लोक आहेत, त्यांना मला बघायला मिळालं नाही, पण ते युट्यूबवर मला त्यांचे व्हिडिओ ऐकायला मिळालेले, त्यांचे लेक्चर ऐकायला मिळालेले, त्यांचे थॉट शेअरिंग व्हायला लागले. कळते की नाही. सो ऑनलाईन मुळे आधी जे अशक्य होतं एखाद्या माणसाला ऐकणं किंवा एखाद्या प्रोफेसरला ऐकणं किंवा बघणं, आज लिटरली त्यांचे व्हिडिओ सिरीज मला बघायला मिळतात. तर ह्या गोष्टीचा थोडासा तुम्हाला मी जाणीव करून देतोय, आणि ह्यातनं तुम्ही खरंच फायदा करून घ्या. जग जो लहान झालाय ना, त्या लहान झालेल्या जगाचा उपयोग करून घ्या. त्यामुळे व्हिडिओज बघायला शिका, आणि त्यातनं 2 स्किल येतात. एखादा व्हिडिओ कसा बनवायचा, उद्या तुम्हाला हे गोष्टी करायचीच आहेत, तो कसा प्रेझेंट करायचा, त्याची क्वालिटी काय असायला पाहिजे, आपल्याला किती पुढे गेलाय, आपण अजून किती माग आहेत, अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला तिथं बघायला मिळतात. आणि त्यातनं आपला डेव्हलपमेंट होतो म्हणजे होतो न कळत. रोज तुम्ही एका गोष्टीच्या मागे लागलात, तर ती गोष्ट जी आहे त्याशिवाय राहत नाही. जसं मी आता म्हटलं की तुम्ही रोज तुमचं नॉलेज वाढवायला मागं लागलात,
तर 1-2 वर्षामध्येच तुमचं नॉलेज खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं असणार आहे. सो सेल्फ लर्निंग जनरेशन आता आहे. आम्ही कितीही केलं, तुम्ही कितीही केलं, तरी हे अजून थोडे दिवस असंच जाणार आहे. तोपर्यंत सेल्फ लर्निंग जे आहे, ओके, ते थोडीशी सवय लावा आणि ते सेल्फ लर्निंग टेक्नॉलॉजीचा उपयोग करा. पारंपरिक पद्धती हे अमर आहेत, ते कधीही मरणार नाही आहेत. पण तरीही पारंपरिक पद्धतीपेक्षा थोडा ॲडव्हान्स लोक टेक्नॉलॉजी, लर्निंग टेक्नॉलॉजीकडे तुम्ही जावा आणि त्यात यूट्यूब म्हणा, कम्प्लिटली रँडमाइज डिझाईन जो आहे तो आपला चालू होणार आहे. आणि तिथं टोटली तो आता काय झाला, वेगळाच एक पार्ट झाला त्या चॅप्टरचा. मग त्यासाठी काय लागणार आहे आपल्याला, जे आतापर्यंत आपण बेसिक गोष्टी बघितलेल्या आहेत, दॅट इज एक्सपेरिमेंट म्हणजे काय, एक्सपेरिमेंटल युनिट म्हणजे काय, ट्रीटमेंट म्हणजे काय, रिप्लिकेशन म्हणजे काय, रँडमायझेशन म्हणजे काय आणि लोकल कंट्रोल म्हणजे काय, ह्या सगळ्यांचं एकत्र एक डिझाईन तयार झालंय. ओके, त्याला आपण म्हणतो कम्प्लिटली रँडमाइज्ड डिझाईन. ते आपण बघणार आहोत. त्याचे डेरिवेशन पण आहेत, म्हणजे भले मोठे इक्वेशन्स आहेत. तर ह्याच्या पुढं जे लेक्चर होतील, ते लेक्चर अटेंड करत असताना एक वही, पेन किंवा एक पेन्सिल आणि एक वही काय असेल ते घेऊन बसा. कारण इक्वेशन जे आहेत ते वाटते थोडे सोपे नाही आहेत. आणि माझाही पहिला वर्ष आहे टू डिलिव्हर ऑल इक्वेशन ऑनलाईन. आधी कसं बोर्डावरती शिकवणं थोडंसं वेगळं आहे, पण आता इक्वेशन जे आहेत तुम्हाला बघितल्यावर कळेल किती किती मोठे मोठे एक एक डेरिवेशन्स आहेत. ओके, पार्शियल डेरिव्हेटिव्ह आहे, खूप सारे कॅल्क्युलेशन त्यात एकत्र करावे लागतात. मग हे सगळ्याचा अभ्यास आपल्याला करायचं आहे. त्यामुळे एक वही, पेन किंवा पेन्सिल घेऊन उद्या पुढच्या लेक्चरला माझे जे आहेत ते अटेंड करायचा प्रयत्न करा. काही प्रश्न असतील तर विचारा. साक्षी, साक्षी, येस सर. स्क्रीन शेअरिंग चालू केलंय का? नाही सर. काहीतरी केलंय तुम्ही मोबाईल मध्ये. सर आता नेटवर्क गेलेलं त्यामुळे प्रॉब्लेम झालेला. ओके ओके, चालेल. सॉरी सर. नाही नाही, काय नाही. अजून काही प्रश्न असतील तर विचारा लवकर. नाही, ओके, चांगलं. मला चांगलं वर्ग भेटलाय. ते एकदम गुणी विद्यार्थी आहेत आमचे. सरांना काहीच त्रास देत नाहीत, प्रश्न विचारत नाहीत, काय नाही. गोरपडे सर नमस्कार. हॅलो, नमस्कार सर. हा नमस्कार सर. काय म्हणतात मुलं? मुलं सर प्रश्न विचारत नाही सर, एकदम लकी आहे सर. मी काय तर पुण्य करून इकडे आलोय. प्रश्न ओके विचारत ओके ओके. काय नाही, काय नाही, निवांत आहेत. होय ना. नाही, त्यांनी ठरवलं शिक्षकांना जास्त त्रास द्यायचा नाही म्हणून. ते कोविड मुळे सगळेजण हे आहेत सर, पॅन्डेमिक सिच्युएशन मध्ये आपण. हा ओके, एनिवे चालेल सर. आहेत चांगले विद्यार्थी, पण रिस्पॉन्सिव्ह आहेत, म्हणजे टास्क वगैरे करतायत. त्यामुळं हो. एका प्रकारे ते एक चांगलं आहे की दे आर व्हेरी इंटरेस्टेड, सिरियस आहेत टुवर्ड्स दी थर्ड इयर. ओके, ओके ओके. थोडस ह्या पद्धतीला ते थोडं अजून अडॉप्ट झाले नाहीत, पण मी टेस्ट केलंय, ते सिरियस आहेत थर्ड इयर साठी. ओके छान आहे, छान आहे. ओके ओके चालेल सर. मग मी ओके. डिस्कंटिन्यू करतो, तुम्ही कंटिन्यू करा सर. ओके ओके, ठीक आहे सर. ओके सर, ओके, थँक्यू.
Okay, so good afternoon to all. Now today we have to start the paper statistical inference and unit number 1 point estimation. आवाज येतोय क्लिअर सर्वांना माझा? हो सर. हो सर. येस सर. ओके. हो बरं, सर. व्हिडिओसाठी काही प्रॉब्लेम येतोय का तुम्हाला? हॅलो. व्हिडिओसाठी काही प्रॉब्लेम येत असेल तर सांगा, नाहीतर व्हिडिओ ऑन करा. हॅलो. छान, व्हेरी गुड. आता कसं जरा क्लासरूम मध्ये बसल्यासारखं वाटायला लागलंय थोडस. तुम्ही तिकडे व्हिडिओ ऑफ ठेवायचे, मी इकडे एकटाच बोलणार. तुम्ही काय करताय काय नाही मला काय कळणार नाही. बरोबर ना? जरा मला पण शिकवल्यासारखं किंवा तुम्हाला पण शिकल्यासारखं जरा वाटलं पाहिजे ना, बरोबर की नाही? का तसं काय नाही? हा, अरे वा, छान. आज अटेंडन्स बऱ्यापैकी आहे. आय थिंक 45 स्टुडंट्स आर प्रेझेंट फॉर टुडेज लेक्चर. व्हेरी गुड. स्क्रीन दिसते ना सर्वांना? सर. ओके. तर स्टार्ट करायच्या अगोदर मला फक्त आता जे रिव्हिजन झालं, रिव्हिजन म्हणण्यापेक्षा जे आपण बॅक लेक्चरला डेफिनेशन्स बघितलेल्या होत्या त्या मी परत एकदा थोड्याशा रिवाइज करतो. सो वी हॅव टू टीच द फर्स्ट definition, that is the parameter. Okay, so what is mean by parameter? Yes, Constant of probability distribution. constant of probability distribution is called as a parameter. Okay, then next definition is काय होती? Parameter space. Population. huh? Parameter space. So what is mean by parameter space?
कशाला म्हणायचं पॅरामीटर स्पेस? आठवतंय का? Parameter space is nothing but set of all possible values of parameter theta is called as a parameter space. म्हणजे काय की जे पॅरामीटर असतील आणि त्या पॅरामीटरची रेंज, थोडक्यात रेंज किंवा त्या पॅरामीटरची जी व्हॅल्यू आहे ती लाय होण्याची जी इंटरवल असेल त्याला काय म्हणायचंय? पॅरामीटर स्पेस. म्हणजे फॉर एक्झाम्पल इफ एक्स फॉलोज बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन विथ np then its parameter space theta. This is the notation of capital theta is np where n is positive integer and value of p is 0 to 1. So p ची रेंज काय आहे? p is nothing but our probability of success and probability lies between 0 to 1. Hence the parameter space for p is 0 to 1 and all possible or all positive integer of a value n is nothing but parameter space of n. Then we can define the definition of statistics. Statistics is nothing but set of sample values which is independent of population parameter theta, which is that is if the samples taken from the populations and these samples which is independent of population parameter theta, then it is called as a statistics. Then we can define estimator. The estimating function of t1 up to x1 x2 up to xn is called as a estimator. म्हणजे फंक्शन ज्याची आपण काय करतो estimating function of t of x1 x2 xn is called as a estimator and actual value of this function is called as a estimate. Okay, so what is mean by point estimation or what is exact meaning of point estimation? Suppose if we have to taking the sample observation from a population and if we define estimator that is t of x1 x2 up to xn and here its value or its estimate can be denoted by theta, then t of x is called as a point estimation. Okay, is called as a point estimation and the estimator t of x will be best. T of x will be best if it is close to true value of the parameter. म्हणजे काय, जो आपण एस्टिमेटर जो आपण फाइंड आउट करणार आहे कशासाठी, स्टॅटिस्टिक टी साठी, तो बेस्ट कधी असेल तर त्याची जी एस्टिमेट जी व्हॅल्यू असेल ती क्लोज टू पॅरामीटर थीटा आली तर एस्टिमेटर इज विल बी बेस्ट. ओके, देन in other word the estimator whose distribution concentrate as close as possible near the true value of a parameter is regarded as best estimator. Simply it is clear that if the estimator t of x is best when the value of estimate is close to parameter theta then it is said to be best. म्हणजे आपल्याला जर क्वेश्चन विचारला किंवा कधी त्याला तो जो एस्टिमेटर आहे तो बेस्ट कधी म्हणायचं तर त्याची जी एस्टिमेटेड व्हॅल्यू असेल ती क्लोज टू पॅरामीटर थीटा येईल त्यावेळेस विच इज कॉल्ड ऍज ए एस्टिमेटर इज बेस्ट. ओके, देन तर ज्यावेळेस आपल्याला काय होतं की पॉइंट कधी कधी काही सिच्युएशनला काय होतं की पॉइंट एस्टिमेट आपल्याला भेटत नाही. ओके, सो इफ वी हॅव टू sometimes it is critical to finding point estimator. We are interested in finding interval which covers true value of parameter theta, which covers
true value of parameter theta with assigned probability, that is 100 into 1 minus alpha percent. 100 into 1 minus alpha percent. Such a interval is called as confidence interval. Such a interval is called as a confidence interval. Okay, understand? I can repeat once again. Sometimes if we have to critical or we are unable to find a point estimated value, in this situation we can use the interval of that parameter, and the interval can be defined 100 into 1 minus alpha percent interval, and that interval is called as confidence interval. ओके, समजलं कशाला कॉन्फिडन्स इंटरवल म्हणायचं ते. आता हा जो कॉन्फिडन्स इंटरवल आहे, जिथं आपण इंटरवल एस्टिमेशन स्टार्ट करणार आहोत, त्याच्या अगोदर आपल्याला डिफाइन करावं लागेल की कॉन्फिडन्स इंटरवल म्हणजे काय. ओके, देन सो and this technique for constructing interval is called as a interval estimation, is called as a interval estimation. Then we can define any sample observation x1 x2 up to xn from any PDF where f of x theta and theta belongs to parameter space theta. Then consider two statistics. Consider two statistics. Suppose t1 of x and t2 of x. Then the value of theta, which is lies between two interval or two, that is the t1 of x and t2 of x, which is called as confidence interval for theta. ओके, म्हणजे काय, आपण दोन स्टॅटिस्टिक डिफाइन केले. सपोज t1 of x and t2 of x, and which can be defined any probability distribution f of x theta. Then interval estimate of theta is nothing but the value of theta lies between the two estimator t1 of x and t2 of x, is called as interval estimation for parameter theta, and which is nothing but also confidence interval for parameter theta. Okay, understand? So this is the concept of that is our difference between point estimation and interval estimation. Okay, then we can discuss I think we can discuss the properties of good estimator. There are total 4 properties of good estimator. First is unbiasedness, second one is consistency, third one is sufficiency, and fourth one is efficiency. Okay, so what is mean by unbiasedness? Unbiasedness is a property associated with estimator behavior for finite n. If the mean value of estimator is equal to unknown parameter theta, then it is considered as unbiased estimator. म्हणजे काय, तर ज्यावेळेस आपल्याला एखाद्या पॉप्युलेशन पॅरामीटर साठी एखादा त्याचा अनबायस्ड एस्टिमेटर फाइंड आउट करायचा असतो. म्हणजे काय, तर त्याची ऍक्च्युअल व्हॅल्यू आणि मीन व्हॅल्यू आपल्याला इक्वेट करून त्या दोन्ही सेम येतात का नाही ते काय करायचं असतं, आपल्याला चेक करायचं असतं. ओके, so how to define the property of unbiasedness? An estimator t of x1 x2 up to xn based on random sample x1 x2 up to xn from PDF, any PDF f of x theta, where theta belongs to parameter space theta, is said to be unbiased estimator of parameter theta if expected value of t of x is equal to theta. Sorry, the theta typing mistake राहिलेली आहे. Okay, so
if expected value of t of x is equal to theta. ओके, आय थिंक मी बॅक लेक्चरला तुम्हाला सांगितलेलं होतं की इलेमेंटरी प्रोबॅबिलिटी थेअरी मध्ये आपण एक्सपेक्टेशनची कन्सेप्ट आपण शिकलेलं आहे, बरोबर आहे. मग काय असतं एक्सपेक्टेशन? आपण एखादी एक्सपेक्ट म्हणजे एक्स हा आपला रॅन्डम व्हेरिएबल असेल आणि त्या व्हेरिएबल साठी आपण एक्सपेक्टेड व्हॅल्यू फाइंड आउट करतो. ओके, आणि करस्पॉन्डिंग त्याच्या आपण प्रॉपर्टीज पण स्टडी केलेले. सो व्हॉट इज मीन बाय एक्सपेक्टेशन ऑफ दॅट रॅन्डम व्हेरिएबल? येस, हॅलो, एक्सपेक्टेशन म्हणजे काय? कशाला म्हणायचं एक्सपेक्टेशन? सांगा. मीन. एक्सपेक्टेड व्हॅल्यू मीन्स मीन, पण कशासाठी आपण पर्पज काय असतं त्याचा फाइंड आउट करण्याचा? ओके, एक्सपेक्टेशन हे आपण सॅम्पल साठी यूज करतो. ओके, सॅम्पल व्हॅल्यूज फाइंड आउट करण्यासाठी आपण काय करतो? एक्सपेक्टेशन यूज करतो, बरोबर आहे ना. आपण पॉप्युलेशन वरती एक्सपेक्टेशन अप्लाय करत नाही, आपण काय करतो? सॅम्पल वरती एक्सपेक्टेशन, कारण की पॉप्युलेशनची व्हॅल्यू आपल्याला गिवन असते. आपल्याला फाइंड आउट काय करायचं असते? सॅम्पल वरून आपल्याला व्हॅल्यू फाइंड आउट करायचे असतात. मग आपण काय करतो? सॅम्पल मोमेंट आपण काय करतो? सॅम्पल मोमेंट फाइंड आउट करून त्या इक्वेट टू पॉप्युलेशनला आपण इक्वेट करतो. ओके, सो इन दॅट सिच्युएशन हियर we can find expected value. So here if we find out the expected value of an estimator and is equal to theta, then it is called as unbiased estimator of parameter theta. Okay, so there are two remarks. If expected value is of t of x is greater than theta, then it is positively biased, and if expected value of theta, expected value of t of x is less than theta, then it is called as negatively biased for all theta belongs to parameter space theta. Okay, if expected value of t of x is equal to theta, then it is unbiased. If expected value of t of x is greater than theta, then it is positively biased, and if expected value of t of x is less than theta, then it is negatively biased. Okay, so we can take some result or numerical, then we can take on the numerical examples based upon the result. Okay, suppose we can taking first result. If t is unbiased estimator of theta, then phi of t is an unbiased estimator of phi of theta, provided phi is a linear function of t. Okay, काय result? If t is unbiased estimator of theta, then phi of t is unbiased estimator of phi of theta, provided phi is a linear function. Okay,
suppose we have to given that if t is an unbiased estimator of theta, then expected value of t is equal to theta. Then what is meant by linear function? How to define linear function? कशाला म्हणायचं लिनियर फंक्शन? सांगा, लिनियर फंक्शन कशाला म्हणायचं? मॅथ्स होता ना? व्हेरिएबल्सची डिग्री सेम असते. व्हेरिएबलची डिग्री सेम असते. त्या फंक्शनचा ग्राफ स्ट्रेट लाईन आहे. अजून कोण सांगू शकत नाही का? लिनियर फंक्शनचा ग्राफ स्ट्रेट लाईन येतो. बर, अजून? डिग्री 1 असते. डिग्री 1 असते. ओके, ठीक आहे. So linear function is a combination of more than one or two variable and whose degree is 1, then it is called as a linear function or linear equation. Okay, so if we can define phi of, we can given that phi is a linear function of t, then we can define phi of t is equal to a plus b into t, where a and b are constant and phi is a linear function. आता आपल्याला अनबायस्ड एस्टिमेटर दाखवायचंय. अनबायस्ड एस्टिमेटरची डेफिनेशन काय? तर त्याची एक्सपेक्टेड व्हॅल्यू ही काय आली पाहिजे? त्याची पॉप्युलेशन पॅरामीटरची व्हॅल्यू आली पाहिजे. ओके, सो we can taking expectation on both side. So expected value of phi of t is equal to expected value of a plus b into t. And we can property of expectation, expected value of constant is constant. Okay, we can study expected value of constant is constant. So if we apply the expectation over this bracket, then expected value of a becomes a and expected value of b into t, which is equal to b into expected value of t. Okay, then the next step is a plus b into theta, because of here expected value of t is equal to theta, and that is a plus b into theta, which is equal to phi of theta. Because of if phi of t is equal to a plus b into t, then a plus b into theta, which is equal to phi of theta. Here expected value of phi of t is equal to phi of theta. Then phi of t is an unbiased estimator of phi of theta. ओके, समजलं का? ओके, म्हणजे काय, जर समजा आपल्याला एक फंक्शन, एक पहिल्यांदा एक व्हेरिएबल किंवा एनी स्टॅटिस्टिक किंवा एस्टिमेटर जर दिला असेल आणि त्याचा जर फंक्शन ओव्हर दी फाय जर आपण डिफाइन केलं आणि ते जर फंक्शन आपलं लिनियर असेल, तर त्याचा जो अनबायस्ड एस्टिमेटर आहे तो सुद्धा काय येतो, त्याचा करस्पॉन्डिंग फाय फंक्शन मध्येच येतो. ओके,
So expected value of if t is an unbiased estimator of theta, then phi of t is also unbiased estimator for phi of theta, provided phi is a linear function. Okay, then we can taking result number 2. If two distinct unbiased estimator of phi of theta gives rise to many unbiased estimator of phi of theta. What is the meaning of that result? If two distinct unbiased estimator of phi of theta gives rise to many unbiased estimator of phi of theta. कोण सांगू शकेल याचं मिनिंग? या रिझल्टचं मिनिंग काय होऊ शकेल? हॅलो, अरे बोला की काहीतरी. विसरला का सेंटेन्स? If two distinct unbiased estimator of phi of theta gives rise to many unbiased estimator of phi of theta, याचं मिनिंग काय होऊ शकेल? मिनिंग फक्त विचारलंय तुम्हाला. झोपी गेले का काय सगळे? हॅलो, अरे रिस्पॉन्स द्या काहीतरी. कुठे आहे? आम्ही कोणीही एकाने त्याचा मिनिंग सांगा. बरं ठीक आहे. त्याचं मिनिंग काय होतं की जर समजा एक फाय ऑफ थिटा हे जर आपण फंक्शन किंवा पॅरामीटर स्पेस जर आपण किंवा फंक्शन जर डिफाईन केलं आणि त्याच्यासाठी जर आपण दोन अनबायस्ड एस्टिमेटर डिफाईन केले तर त्याच्यासाठी काय होऊ शकते की एकापेक्षा किंवा दोन पेक्षा जास्तही त्यासाठी अनबायस्ड एस्टिमेटर असू शकतात. म्हणजे जर समजा दोन वेगवेगळे अनबायस्ड एस्टिमेटर एकाच फंक्शन साठी जर असतील तर त्याच्यासाठी अजून काय होत त्याची मेनी अनबायस्ड एस्टिमेटर आपण काय करू शकतो, फाइंड आउट करू शकतो. ओके, सो वी कॅन डिफाइन phi of t1 and phi of t2 are two distinct unbiased estimator of phi of theta. म्हणजे आपल्याला गिवन कंडिशन प्रमाणे आपण काय घेतले, दोन अनबायस्ड एस्टिमेटर आपण डिफाइन केले आणि जर phi of t1 is unbiased estimator of phi of theta and phi of t2 is an unbiased estimator of phi of theta, then expected value of phi of t1 is equal to phi of theta and expected value of phi of t2 is equal to phi of theta. Now let us define a phi of t is a function of t1 and t2. Okay, so phi of t is equal to, we can define alpha into phi of t1 plus 1 minus alpha into phi of
T2 and alpha belongs to open interval 0, 1. Okay, where phi of t is a convex combination of phi of t1 plus phi of t2. Okay, then we can taking expectation on both the side. Expected value of phi of t is equal to expected value of alpha into phi of t1 plus 1 minus alpha into phi of t2. Then we can apply expectation over this bracket, then alpha into expected value of phi of t1 plus 1 minus alpha into expected value of sorry, ते 1 minus alpha राहिलेला आहे प्रिंटिंग मिस्टेक. ओके, सो expected value of phi of alpha into expected value of phi of t1 plus expected value of phi of t2, then alpha into phi of theta plus 1 minus alpha into phi of theta. Then here phi of theta taking common, then alpha plus 1 minus alpha into phi of theta. Here alpha alpha gets cancelled. Then expected value of phi of t is equal to phi of theta. Here phi of t is an unbiased estimator of phi of theta. That is, if two distinct unbiased estimator, then there exist infinitely many unbiased estimator of theta. Then next result is result number 3. If t is an unbiased estimator of theta, then t square is biased estimator of theta square. If t is an unbiased estimator of theta, then t square is biased estimator of theta square. How to prove this result? Suppose we have to taking x1, x2, xn be a random sample from a population with mean mu and variance sigma square. Then we can given that t is an unbiased estimator of theta, that is expected value of t is equal to theta. Then we can define variance, formula for variance in terms of expectation. Then variance of t is equal to expected value of t square minus expected value of t bracket square. Then expected value of t square is equal to variance of t plus expected value of t bracket square. Okay, so expected value of t is equal to theta, then expected value of t square is equal to sigma square plus theta square. So here expected value of t square is not equal to theta square, then t square is biased estimator for theta square.
Okay, so this is some result according to property of unbiasedness. Okay, so any doubt about these three result? Yes. Yes or no? Understand these three result? Okay, so this is three most important result for considering the property of unbiasedness. Okay, now we can discuss some numerical problems. So now we can discuss some result or numerical problems according to property of unbiasedness. So show that sample mean square is an unbiased estimator for population variance. Okay, so sample mean square is denoted by s square and population variance is denoted by sigma square. So formula for sample mean square is nothing but summation xi minus x bar bracket square divided by n minus 1. So we can prove that result expected value of s square is equal to sigma square. Okay, so we can define the sample mean square, that is summation xi minus x bar bracket square divided by n minus 1, taking expectation on the both the sides. So expected value of s square, which is equal to summation xi minus expected value of summation xi minus x bar bracket square divided by n minus 1, and here we can replace the formula summation xi minus x bar bracket square, which is equal to n minus s square. So how to replace this? By xi minus x bar bracket square by n s square, xi minus x bar bracket square. ही क्वांटिटी काय आहे? न्यूमरेटरची क्वांटिटी काय आहे ही एन एस स्क्वेअर? सांगू शकेल कोण? किंवा ही क्वांटिटी काय आहे? समेशन एक्स आय मायनस एक्स बार ब्रॅकेट स्क्वेअर. Yes, anyone can tell me why we replace summation xi minus x bar bracket square by n s square? सांगा. हॅलो आदित्य. हाँ सर. Tell me answer for this result. Why we replace summation xi minus x bar bracket square by n s square?
जाधव तन्वी. आहेत का जाधव तन्वी? So tell me a answer. Why we replace summation xi minus x bar bracket square by n s square? एस स्क्वेअर व्हॅरियन्स आहे. कोणता व्हॅरियन्स आहे? व्हॅरियन्स साठी आपण सिग्मा स्क्वेअर घेतोय ना. स्टँडर्ड डेविएशन सर. स्टँडर्ड डेविएशन. स्टँडर्ड डेविएशन आपण साठी सिग्मा डिफाइन करतो. अजून sum of square means साधा सिंपल आहे पण तुम्ही त्याला अवघड करून ठेवताय. सांगा पटकन. का बरं ती क्वांटिटी आपण एन एस स्क्वेअर ने डिफाइन केली? आणि हे आपण टेस्टिंग ऑफ हायपोथेसिस मध्ये स्टडी केलेलं आहे. लक्षात ठेवा. विसरला असला तर जरा डोक्याला परत रिवाइज करा. आदित्य सांग, सगळ्यांना समजू दे. आदित्य चव्हाण. सॅम्पल व्हेरियन्स. एवढ्या 2 वर्ड साठी 5 मिनिटं घालवली तुम्ही, हे की नाही? हा. So we can taking we have to show that sample mean square is an unbiased estimator for population variance. That is, we can taking sample observations from a population. So here xi is nothing but our sample observation and x bar is also our sample mean. So we can given the formula for sample variance, and sample variance is denoted by s small s square, and small s square which is equal to summation xi minus x bar bracket square divided by n. So we can replace summation xi minus x bar bracket square by n s square. So here we can apply expected value over this bracket, then n divided by n minus 1 into expected value of s square, and expected value of small s square which is nothing but n minus 1 divided by n into sigma square. Because of here n minus 1 s square which is equal to n sigma square. N sigma square. So here we can replace by expected value of s square is equal to n minus 1 divided by n sigma square. So this quantity gets cancelled. The remaining term is sigma square. Therefore, the expected value of s square which is equal to sigma square. Hence, sample mean square is an unbiased estimator for population variance.
Once again, I can repeat that sample mean square is denoted by capital S square and sample variance is denoted by small s square in the inferential statistics. Okay. Now, next result here x1, x2, xn be a random sample from a normal population with mean mu and variance 1. Then show that t is equal to summation xi square divided by n is a unbiased estimator for 1 plus mu square. Let x1, x2, xn be a random sample from a normal population with mean mu and variance 1. Then we can show that t is equal to summation xi square divided by n is a unbiased estimator for 1 plus mu square. Okay, so here we can given that random sample from a normal population with mean mu and variance 1. So expected value of x is equal to mu and variance of x is equal to 1. Here given that t is equal to summation xi square divided by n. Then we can apply expectation over this bracket. Then expected value of t is equal to expected value of summation xi square divided by n. So we can taking 1 upon n, taking outside this summation or expectation, and summation is also outside the expectation. So here 1 upon n summation expected value of x square. So this is considered as equation number 1. Then we have to know value of expected value of a square. So firstly we have to find out expected value of s square x square. So by using the formula variance of x is equal to expected value of x square minus expected value of x bracket square. So expected value of x square is equal to variance of x plus expected value of x bracket square. Then here variance is 1 and expected value of x is mu. Therefore, expected value of x square is equal to 1 plus mu square. Therefore, equation 1 implies that expected value of t is equal to 1 upon n summation over 1 plus mu square. 1 is constant, mu is also constant. So 1 upon n and summation gets cancelled. Therefore, expected value of t is equal to 1 plus mu square. Hence, t is an unbiased estimator of 1 plus mu square. Okay? Understand? Understand these two problems? Okay. It is difficult to you understand. Yes or no? समजते ना व्यवस्थित? कन्फ्युजन किंवा गोंधळ होत नाहीये ना? फास्ट होतंय? ओमकार नाही सर, समजते. काय नाही? समजते. फास्ट होतंय का? नाही, आहे बऱ्यापैकी आहे, नॉर्मल आहे. ओके. सो आता परत एकदा रिपीट करतो. आपला काय केलेलं आहे की x1 x2 xn हे रॅन्डम सॅम्पल आपल्याला काय केलेले आहेत की नॉर्मल पॉप्युलेशन मधून घेतलेले आहेत, ज्याचा मीन म्यू आहे आणि व्हेरियन्स 1 आहे. आपल्याला शो काय करायचे की टी हे एक स्टॅटिस्टिक किंवा एस्टिमेटर दिलेला आहे
आणि तो जो एस्टिमेटर आहे त्याची व्हॅल्यू काय आहे समेशन xi² डिवायडेड बाय n आणि त्याचा अनबायस्ड एस्टिमेटर काय येतं हे दाखवायचं आपल्याला 1 प्लस म्यू स्क्वेअर म्हणजे थोडक्यात काय तर एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ समेशन xi² डिवायडेड बाय n ह्याची व्हॅल्यू काय येते 1 प्लस म्यू स्क्वेअर. मग गिवन आहे तेच घेतलेलं आहे आपण की एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स मीन आपण काय करतो एक्सपेक्टेशन आपण डिनोट करतो. सो एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स इज इक्वल टू म्यू and variance of x is equal to 1. So given काय आहे t is equal to summation xi² divided by n. Then we can apply expectation on the both side. Then expected value of t is equal to expected value of summation xi² divided by n. Okay. आता हा n कॉन्स्टंट आहे समेशन पण कॉन्स्टंट आहे. कॉन्स्टंट टर्म आपण काय करतो आउटसाइड दी एक्सपेक्टेशन. सो 1/n समेशन एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ x². आपल्याकडे व्हॅल्यू कशाची आहे एक्सपेक्टेड x ची व्हॅल्यू आहे. मग फाइंड आउट काय करावे लागेल आपल्याला एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ x². मग एक्सपेक्टेशन व्हॅल्यू ऑफ x आहे व्हेरियन्स ऑफ x आहे. मग आपण काय करतो युजिंग द फॉर्म्युला फॉर व्हेरियन्स इन टर्म्स ऑफ एक्सपेक्टेशन. तो फॉर्म्युला काय आहे व्हेरियन्स ऑफ x इज इक्वल टू एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ x² मायनस एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ x ब्रॅकेट स्क्वेअर. आपल्याला व्हॅल्यू कशाची पाहिजे एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ x² ची. मग एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ x² इज इक्वल टू व्हेरियन्स ऑफ x प्लस एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ x ब्रॅकेट स्क्वेअर. व्हेरियन्स किती आहे 1 आहे आणि मीन ची व्हॅल्यू किती आहे म्यू आहे. सो एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ x² काय आला आपला 1 प्लस म्यू स्क्वेअर. ओके. मग ती आलेली व्हॅल्यू काय केली आपण इक्वेशन 1 मध्ये सबस्टिट्यूट केली. मग इक्वेशन 1 मध्ये सबस्टिट्यूट केल्यानंतर 1 पण काय आहे आपला कॉन्स्टंट व्हॅल्यू आहे म्यू पण आपली कॉन्स्टंट व्हॅल्यू आहे. मग जर समजा हे आपण समेशन ह्याच्यावरती अप्लाय केलं तर ते काय होणार आहे n टाइम्स व्हॅल्यू होणार आहे. ओके. सो 1 म्हणून काय होणार की 1/n आणि समेशन कॅन्सल होणार आणि रिमेनिंग टर्म राहते काय आपली 1 प्लस म्यू स्क्वेअर. Therefore, expected value of t is equal to 1 plus mu square. Hence, t is an unbiased estimator for 1 plus mu square. That is, t is equal to summation xi² divided by n is a unbiased estimator for 1 plus mu square. Now, considering another example, that is example number 3. Suppose x is a Poisson variate with a parameter lambda, and if we define a function over the parameter lambda which is equal to e raised to minus 3 lambda, then show that t of x is equal to minus 2 raised to x is a unbiased estimator of phi of lambda. म्हणजे थोडक्यात आपल्याला काय गिवन आहे तर x हा एक व्हेरिएबल आहे आणि तो व्हेरिएबल काय करतो पॉइसन डिस्ट्रीब्युशन फॉलो करतो विथ पॅरामीटर लॅम्बडा. ओके. आणि आपल्याला गिवन पण काय आहे फाय ऑफ लॅम्बडा इज इक्वल टू ई रेस टू मायनस 3 लॅम्बडा. ओके. देन शो दॅट काय करायचं आपल्याला की एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ टी ऑफ एक्स दॅट इज एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ मायनस 2 रेस टू एक्स इज ए अनबायस्ड एस्टिमेटर ऑफ फाय ऑफ लॅम्बडा. ओके. Then we can consider x follows Poisson lambda. Then mean and variance is same. Okay, that is lambda. Then PMF of Poisson distribution is e raised to minus lambda, lambda raised to x divided by x factorial, and x is greater than or equal to 0 and lambda is greater than or equal to 0. Okay. Then expected value of t of x. आपल्याला हा काय करायचंय टी ऑफ एक्स विच इज इक्वल टू मायनस 2 रेस टू एक्स हा अनबायस्ड एस्टिमेटर फाय ऑफ लॅम्बडाचा येतो म्हणजे त्याची व्हॅल्यू ई रेस टू मायनस 3 लॅम्बडा येते. हे काय करायचंय आपल्याला दाखवायचंय म्हणजे काय तर एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ मायनस 2 रेस टू एक्स इज इक्वल टू ई रेस टू मायनस 3 लॅम्बडा ही व्हॅल्यू येते हे आपल्याला शो करायचंय. सो एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ ई रेस टू मायनस 2 इंटू रेस टू एक्स विच इज इक्वल टू काय केलं आपण त्याच्यावरती अप्लाय केलं. सो एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स आपण कशी डिफाइन करतो जर पीएमएफ असेल डिस्क्रीट व्हेरिएबल असेल आणि डिस्क्रीट व्हेरिएबल साठी जर समजा आपल्याला एक्सपेक्टेशन ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची असेल तर ती व्हॅल्यू आपण कशी फाइंड आउट करतो
विनाकारण वेळ वाया घालवत जाऊ नका. फास्ट आन्सर देत चला. 42-40 मधल्या एकाला हे आन्सर येत नाही का त्याचं? प्रत्येक वेळेला नेमच घ्यायचे का? सांगा पटकन. एखाद्या पीएमएफ साठी किंवा पीडीएफ साठी जर किंवा डिस्क्रिट दोन्हीमध्ये सांगा. डिस्क्रिट मध्ये आणि कंटिन्युअस मध्ये आपण एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स कशी फाइंड आउट करतो? Summation of x into f of x. समेशन ऑफ एक्स इंटू एफ ऑफ एक्स. कशासाठी? डिस्क्रिट साठी का कंटिन्युअस साठी? Discrete साठी. मग डिस्क्रिट साठी आपण एफ ऑफ एक्स यूज करतो की पी ऑफ एक्स यूज करतो? P of x. डिस्क्रिट साठी पीएमएफ असतं ना. मग पीएमएफ आपण कशाने डिनोट करतो? P of x ने. हा मग so expected value of x which can be written in the form of a summation of x into p of x. So similarly expected value of minus 2 raised to x can be written as summation of minus 2 raised to x into p of x, and p of x is nothing but e raised to minus lambda lambda raised to x divided by x factorial. So here summation over the x, so e raised to minus lambda is constant, so taking outside the summation, so summation over and the power of x हे काय -2 आणि लॅम्बडा ची पॉवर सेम आहे, सो summation over -2 lambda raised to x divided by x factorial. Okay, so it can be written as the value of this summation minus 2 raised to 2 into lambda raised to x divided by x factorial is e raised to minus lambda, and this equal to e raised to minus lambda, e raised to minus 2 lambda, which is equal to e raised to minus 3 lambda. So expected value of t of x is equal to e raised to minus 3 lambda, and e raised to minus 3 lambda is the value of phi of lambda. Therefore t of x, that is minus 2 raised to x, is a unbiased estimator for phi of lambda, that is e raised to minus 3 lambda. Okay, understand? So we can taking this example number 4, 5, 6, 7. Take as a assignment number 1. So first example is, let x1, x2, xn be a random sample from exponential distribution with mean theta, then show that x bar n is a unbiased estimator for theta. Example number 5, if x is a Poisson variate with parameter theta, then show that x bar is unbiased estimator of theta, whereas e raised to minus x bar n is not unbiased estimator of e raised to minus theta. Then example number 6, show that sample mean x bar is a unbiased estimator of 1 upon theta of the distribution with PMF,
P of x is equal to theta into 1 minus theta raised to x for x is greater than or equal to 1. And example number 7, x1, x2, xn is a random sample from exponential distribution with mean theta. Then show that n minus 1 divided by n into x bar is unbiased estimator for theta. स्क्रीनशॉट काढून घ्या नाहीतर लिहून घ्या. हे 4 एक्झाम्पल मला नेक्स्ट लेक्चरला सॉल्व केलेले पाहिजेत. काय करताय? हॅलो, अरे बोला काहीतरी. काय करताय? मोबाईल वरती स्क्रीनशॉट मारून घेताय की लिहून घेताय एक्झाम्पल? स्क्रीनशॉट काढलाय सर. स्क्रीनशॉट. सर्वांनी? हो. ठीक आहे. तर काय प्रॉब्लेम आला सॉल्व करताना तर विचारा. पुढच्या नेक्स्ट लेक्चरला हे 4 एक्झाम्पल सर्वांचे सॉल्व पाहिजेत. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, जे काही असाइनमेंट होतील त्या असाइनमेंट साठी एक सेपरेट नोटबुक टाकायची आहे. आणि जेवढ्या काही असाइनमेंट तुम्हाला सांगितल्या जातील या पेपरच्या इन्फरन्सच्या, त्या सर्वच्या सर्व असाइनमेंट त्या नोटबुक मध्ये सॉल्व करायचे. लक्षात ठेवा, सेपरेट इन्फरन्सच्या असाइनमेंट साठी सेपरेट नोटबुक घालायची आहे. आजची ही पहिली असाइनमेंट असेल, असाइनमेंट नंबर 1 बेस्ड ऑन अनबायस्डनेस. ओके, अंडरस्टँड? Clear the concept for today's lecture? Any doubt about property of unbiasedness? सर्वांना सर्व समजलंय? हो सर. ठीक आहे, आज थांबूया आपण इथे. नेक्स्ट प्रॉपर्टी आहे आपली कन्सिस्टन्सी, ते आपण नेक्स्ट लेक्चरला स्टार्ट करूया. ओके, बोला कांबळे, कशासाठी हवाय तुम्हाला कोड? हॅलो, हॅलो, आवाज येतोय ना कांबळे? अंजली? हो. हा, कशासाठी पाहिजे कोड तुम्हाला? सबमिट करायला असाइनमेंट. आत्ता सबमिट नाही करायचे, आता फक्त लिहून काढा, नंतर मग सांगतो सबमिट करायच्या, त्यावेळेस लागतील सांगतो करा. ठीक आहे.